ते आज मी कोबीची भाजी करणार आहे। कोबी स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे। मी तेल घालते। इथे मोहरी घालते। जिरे घालते। हिंग घालते। लसूण घालते। इथे मिरची घालते। हळद घातले। बटाटे आणि चणा डाळ घातलेत। आता याच्यात पत्ताकोबी घालणार आहोत। इथे मी मीठ घालते। थोडीशी साखर घालते। आता याचे झाकण ठेवूया। असे आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये। पत्ताकोबीच्या पाण्यानेच ते शिजून येणार। बघूया। तुम्ही बघू शकता इथे बाहेर पाऊस पडतोय। आता त्याच्यात मी खोबरं घालते। बघू आपली भाजी झालेली आहे। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा।